ते आता तुमच्या ब्लॉग मध्ये आजचा ब्लॉग आहे. थोड्या दिवसांनी ब्लॉग काढते आम्ही. नाही हा 1 तारखेला काढल्या ना लास्ट. आणि आता किती दिवसांनी ब्लॉग काढते. तर आता आम्ही चाललोय गावातल्या ते लग्नाला मागे गेलेलो. तुम्हाला नाही बघितलं असेल तर वरती तुम्हाला येईल तो बघा. आणि गावातलं हे पहिला आम्ही ब्लॉग काढतो. तिथं आम्ही 5 परतावांचे जेवणला चाललोय. कुठे गेला इकडनंच गेले असतील. चल तळ्याकडेच जायचं. खाली उतरायचं ना. तर काहीच आता वाटतं रस्ता आपण मिसिंग झालेलं आहे. तर तळ्याकडनं खालीच उतरायचं आपल्याला. तर बेसिकली दे मी छोटा आहे ना तुला आता नाही. तर बेसिकली आता आम्ही मी नाही वाढवणार कॅमेरा. मी पहिल्यांदा कॅमेरा पकडलाय एवढा ब्लॉगमधनं. आणि आता सगळे जगतात ना माझे असिस्टंट आणि 2 असिस्टंट चाललेत आणि आम्ही दोघं आता पाठी आहे. तर बेसिकली आता जायला खूप वेळ लागणार आहे. तर काय आता आम्हाला नवीन रस्ता भेटला. हा रस्ता आम्ही कंटिन्यू करत होतो पण आम्हाला तळ्याच्या त्या किनाऱ्यावर जायचं. तर आता हा नवीन रस्ता माझ्या असिस्टंटने फाइंड आउट केला आहे. त्या किनाऱ्यावर गाईच पोचले की नाही आम्हाला रस्ता चुकला तर खूप धाकधूक होते. आणि आंबा भेटला यांना का उचलू आंबा जाताना उचलेल ठेव जाताना बाजूला ठेव कुठे. तर काय आता दलदल लागलाय आणि पाय खूप दुखतात. ओके हां आमचा असिस्टंट पुढे जातोय. चला जाऊया. हलवे पाय टाका दुखतेच का ओके. बाजूला बघ काय आहे कळलं ना काय होतं. नाही मामांचं घर आहे. काही मामांचं घर. आम्ही गावात असं बोलत नाही ना. तर काय 2 रस्ते लागले. मेन दद्दल लागले तिथे काय एवढी इंट्रेक्शन गोष्ट नव्हती. पण आता तिथं मेन दद्दल लागलाय. हे गाय बघ तन्वी गाय बघ येईल पाठी. म्हणून मी सांगत होतो तुला रस्त्याने चल. नाही आपण तिथून पळत गेलो तर ये इकडे फाटते काय असिस्टंटची इकडे फाटते कवर कवर मध्ये तुझं काय आता असे समोर गाय आहे. भीती वाटते थोडी लोक हे तो बघतोय. हे दादा बघतोय. आई बाबा काय हॉटेल झाले भाई. हा ब्लॉग आम्ही कशासाठी करतो आणि काय झालंय. थांब पळू नको प्रतीक पळू नको. थांब पळू नको रे त्याकडे बघू नको. तर आता पळायची पाळी आली आहे. अरे पळ. काय जातं आता कसं पळत आलोय. आता जाताना काय म्हणणार. चल अरे इथून चढ ना. जाताना आपण दुसऱ्या रस्त्याने येऊ. एवढी रिक्स आपल्याला नाही घ्यायची. मारलं वरलं वायरीचं आहे कारण आम्ही बघूनच फुल घाबरलेलो. आणि कसं पळत आलं आमचं आम्हाला माहिती. ते ब्लॉग मध्ये एवढं काही दिसणार नाही. आणखी जो ब्लॉग झालेला आहे पण उलटा झाला झाला म्हणून काय. हा नाही तर पचका व्हायचा आपण. शांत बसूया. तर काय आता आम्ही तिथून एवढं धावत गाय पूर्ण पळत बसले आता. सध्या सगळ्यात नुसते पळून थकले ना. पाणी पित आहे रेस्ट. लावायचं बी सध्या काय आता सध्या आपण आमच्या डेस्टिनेशनवर पोचले. त्यांच्या घरी पोचले. तर आता थोडा बसतो आणि बघू मग जेवण येईल थोडं काय. आता जेवण तर आमचं झालं. चांगलं मटण होतं. मटण पुरी भात हे होतं कांदे होते कोशिंबीर कोशिंबीर टाईप पोट भरला आता.
आता खूप पोट भरलं. आता सध्या आता आम्ही घरच्या वाटेने आम्ही निघालो. कधी गेलो नव्हतो ना 5 परदानला म्हणून गेलो आम्ही. आज पहिल्यांदा गेलो गावात. आता परत तोच रस्ता आलाय. अरे नको यार, ती गाय पाठी लागली ना यार, स्टार्टिंग सारखं होईल. अरे आता बकरी आली. काय जिरवतोय का काय जेवण आपलं? हा ना, काय आता आम्हाला बघू शकतात. आपण जिकडनं आलेलो तिकडे पहिला गाय होते ना, आता सगळी बकरी. बकरी असं तर टेन्शन नाही. हा आता कुत्रे आले भुकायला आपल्याला. सलामी दे बाई. सलामी द्यायला सांगितली. हा काय ना. चला आता जाऊया पटापट. ते चेक करत असतात कुठे बकरी सुटली की नाही. सिक्युरिटी गाईज आमच्या एवढा मस्त सुनेरा ॲडव्हेंचर होता ना. बरोबर आहे, अशी ट्रेन केलं पाहिजे. आता कोणतरी बकरी बिकरी घेऊन गेलं तर वांदे होते. इथे काय झालं? टॉमी टॉमी मी नवं करू. टॉमी काढेल. टॉमी बाहेर काढे. संजय काकांच्याकडनं दारू. होय होय, हां बरोबर. पण आता रस्त्यात नाही समजाय. तन्वी देव आहे, तिला सगळ्या रस्ते माहिती. तन्वी देव आहे. हा कुठे पण चढत जा, पोचणारच. कुठे ना कुठे पोचणार. आपण काय दुनिया के बुलबुलिया मध्ये. आता काय बुलबुल. आले चालले आता चालले. त्या कोणाला ओळखत नाही, फक्त विचार. काय चालतो काय? हां म्हणजे त्याला काय ओळखत आपल्यावर काय आपली मांजर नाही सांगणार.